नमस्कार, मी अश्विनी. यम्मी यम्मी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला एक हेल्दी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे गुळ शेंगदाण्याचे लाडू. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये मी आता टाकले आहेत 1/4 कप बदाम. हे बदाम आपल्याला मीडियम हीटवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इथे आता आपले बदाम व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी त्यामध्ये टाकणार आहे अर्धा कप किसलेलं खोबरं. खोबरं पण आपल्याला मीडियम हीटवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इथे आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. आता मी इथे घेतलेले आहेत 2 कप शेंगदाणे. शेंगदाणे पण आपल्याला व्यवस्थित असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत मीडियम हीटवरती. इथे आता आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. मी गॅस बंद करून घेतलाय आणि आपल्याला हे थंड होऊन द्यायचे आहेत. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं आणि बदाम बारीक करून घेणार आहे. आता आपले शेंगदाणे व्यवस्थित थंड झालेले आहेत. तर आता आपण ते मिक्सरला बारीक करून घेऊया. इथे मी 1 कप गूळ घेतलेला आहे 2 कप शेंगदाण्यांसाठी. तर मी अर्धा गूळ आणि अर्धे शेंगदाणे अर्ध्या अर्ध्या पार्टमध्ये बारीक करून घेणार आहे मिक्सरला. पहा इथे मी व्यवस्थित बारीक करून घेतले मिक्सरला. आता मी त्यामध्ये टाकणार आहे 5-6 चमचे तूप. तूप मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. आता हे तूप आपण व्यवस्थित सगळीकडे मिक्स करून घेऊया. तुम्ही तूप जरूर वापरा. तुपामुळे एक छान अशी चव येते आपल्या लाडूला आणि बाइंडिंग पण छान येतं. आता आपण छोटे छोटे लाडू बांधून घेऊया. या पद्धतीने मी आता सगळे लाडू बांधून घेणार आहे. इथे मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. पहा आपले हेल्दी आणि पौष्टिक असे लाडू तयार झालेले आहेत. आता सगळ्यांचे नवरात्रीचे उपवास चालू आहे. उपवासासाठी तर ही खूप हेल्दी रेसिपी आहे आणि तुम्ही थंडीच्या दिवसांमध्ये पण खाऊ शकता आणि हे लाडूने आपल्या बॉडीला पटकन एनर्जी पण मिळते. तर आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.